नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। तर आज आपण झणझणीत तोंडाला पाणी आणणारी आणि खानदेशी खास झणका घेऊन गरमागरम शेवभाजी बनवणार आहोत। त्यासाठी इकडे मी एक सिक्रेट मसाला व वाटण कसं बनवायचं हे दाखवलेलं आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। तर सुरू करूया। तर इकडे मी मीठ, आलं, लसूण, खास शेवभाजी मसाला कोणता ते व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे। त्यानंतर सुको खोबऱ्याचा किस असा किसून घेतलेला आहे। तिखट शेव तुम्ही साधी घेतली तरी चालेल। कोथिंबीर, कांदा इथे मी उभा कापून घेतलेला आहे। टोमॅटो आणि गरम पाणी घेतलेलं आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे। तर सगळ्यात आधी आपण वाटण बनवण्यासाठी कढई चांगली गरम करून त्यात सुको खोबऱ्याचा किस मंद आचेवरच तांबूस रंग येईपर्यंत चांगला भाजून घेणार आहोत। असं परतवत राहायचं, नाहीतर करपूही शकतं। व गॅसची फ्लेम मंदच ठेवायची। आता भाजून झालाय, तर काढून घेऊया। त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण अर्धा पळी तेल घालून गॅसची फ्लेम मीडियम करून उभा चिरलेला कांदा चांगला तांबूस रंग येईपर्यंत आपण तळून घेणार आहोत। अगदी लालसर होईपर्यंत आपण चांगला तळून घेणार आहोत कांदा। असा मोकळा करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित तळला जातो। हा बघा, असं करून घ्यायचा। आता काढून घेऊया। आता मिक्सरच्या भांड्यात मी भाजलेल्या सुको खोबऱ्याचा किस घेतलेला आहे। त्यानंतर त्यामध्ये थोडी कोथिंबीर, टोमॅटो, आलं, लसूण पाकळ्या व थंड करून घेतलेला तळलेला कांदा घालून अशी पेस्ट करून घेणार आहोत। ही बघा, तर वाटण तयार आहे। आता त्याच कढईमध्ये आपण अजून एक पळी तेल घालून तेल चांगलं गरम झालं की मग आपण वाटून घेतलेलं वाटण घालूयात
आणि छान परतवायचं। गॅसची फ्लेम मंद ठेवायची व असं परतवायचं। अगदी 5 मिनिटं आपण तेल सुटेपर्यंत असं परतवणार आहोत। आता चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करूया। व्यवस्थित शिजायला हवं, मग छान चव येते। अगदी झणझणीत होते ही भाजी। अजून चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर कसली वाट पाहता, लगेचच करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे सर्व रेसिपींचे अपडेट्स तुम्हाला लगेचच मिळेल। तेल सुटले आता। आता मसाला घालूया आणि व्यवस्थित मिक्स करूया। आणि आता आपण यात गरम पाणी घालूया। चांगला तर 2 ते 3 मिनिटं उकाळा घ्यायचा। तर तुम्हाला प्रश्न पडला असेल ना कोणता मसाला वापरलाय, तर इकडे मी सवाईचा खानदेशी शेवभाजी मसाला वापरलाय। छान चव आहे, अगदी चमचमीत आणि छान तिखटही लागते। हा कोणताही स्पॉन्सर व्हिडिओ नाहीये। आता मंद आचेवरच आपण उकाळा घ्यायचा, म्हणजे छान तरी येते। आता ह्यामध्ये आपण शेव घालूया आणि मिक्स करू। 1 मिनिटभर आपण फक्त गरम करायचं आणि कांदा, लिंबू, कोथिंबीर घालून छान सर्व करायचं। शिवाय ही भाजी भाकरी, चपाती, पाव कशासोबतही खाऊ शकता। मस्त झणझणीत लागते व शक्यतो लगेचच खायची गरम गरम, नाहीतर शेव सगळी नरम होऊन जाते। मस्त। तर कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा। तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन। धन्यवाद।